तर ह्या प्रवासात आपल्याबरोबर बरेचसे आपले रेग्युलर कस्टमर असतात जे बऱ्यापैकी आर्यना ओळखतात किंवा वेतोबा ट्रॅव्हल्स म्हणून आपली एक आता बऱ्यापैकी फेमस झालेली ट्रॅव्हल्स आहे शिरोडा टू बोरिवली. तर ह्या ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करणारे प्रवासी त्यांचा कायम मुद्दा तर आपण बघूया. बरेचसे लोक आपल्या ओळखीचे नाही असत, एका दुसरे जे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये आहोत ते काय म्हणतात तर बघूया. बाकी रेग्युलर प्रवासी प्रवास करत असतात. हे काका आहोत आपल्याकडं. काका काय म्हणणार तुमचा? बढिया गाडी बढिया सर. गाडी बरी आहे मग. तुम्ही काय मॅच गाडीने जात आहे? हो काम घेते. ओके. कसून काही परत प्रवास करता तुम्ही? आम्ही बोरलीवरून शिरडापर्यंत प्रवास करतो. बोरलीवरून शिरोडा. बरं. गाडी टायमावर जाता टायमावर येतात व्यवस्थित चाललं. आणि सर्व्हिस कशी आहे? जेवण वगैरे थांबायचं बऱ्या हॉटेलला? बढिया बरी आहे. आर्यनबद्दल काय सांगताला? आर्यन चांगला ड्रायव्हर आहे. चांगली गाडी टायमावर येतात टायमावर आणतात. आर्यन तुमचं खास एकदम ओळखीचं? खास मित्र. आणि तुमचा आशीर्वाद तुमचे कायमचं तुमचे त्याच्याकडे राहते. हो अशी गाडी भरलेली आहे पुरेपूर. हां तुम्ही बसलाय मग. अरे एकदम मस्त. तर माझ्या लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही जे माणूस बघलेला एक व्यक्ती ते भाऊच आमचे आज परत असत या गाडीत. त्या एक कोइन्सिडन्स म्हणू शकलो नाही आपण, कारण कसं ह्या त्यांची आवडती गाडी आहे वेतोबा ट्रॅव्हल्स कायमची फिक्स आहे. जर तुमका वेतोबा ट्रॅव्हल्स जर इंस्टाग्रामला बघूची असत तर हे दोन हँडल असत आर्यन भेरे आणि वेतोबा ट्रॅव्हल्स. आणि ही माहिती आहे. आणि हो एक परत एक नंबर आहे. आमचं भाऊस किरण गावडे काहीतरी सांगता. बोल रे काय म्हणा होतं? अरे अरे तरी